कोल्हापूर जिल्ह्यात काल बुधवारी जोरदार पाऊस झाला. कोल्हापूर शहरासह परिसरात पहिलाच मुसळधार पाऊस झाला. हातकणंगले तालुक्यात तर लहान तलावं सुद्धा भरलेली आहेत. जून महिना सुरू झाल्यानंतर मान्सूनचं आगमन कसं होणार याकडे शेतकऱ्यांच्या नजरा वळल्या होत्या. मान्सूनच्या दडणार आगमनानं बळीराजा चांगलाच सुखवलाय. काल दुपारनंतर कोल्हापूर परिसरात पावसाला सुरुवात झाली. करवीर, राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा या तालुक्यामध्ये पावसाच्या सरी कोसळल्या. हातकणंगले तालुक्याच्या उत्तरेकडील भागात मुसळधार पाऊस झाला. तर वाठार, गुणकी, तांदुळवाडी, कोरेगाव, किनी, पेठ, वडगाव या भागाला पावसानं 2 तासाहून अधिक काळ झोडपून काढला. कोल्हापुरात काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या परिसरातील लहान तलाव अर्धा तासातच भरून ओसांडून वाहू लागले. अनेक ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचल्यानं वाहनधारकांना कसरत करावी लागली. दरम्यान यंदा पावसाळा चांगला आहे. पावसाला चांगली सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. आज देखील हवामान विभागानं राज्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलाय. तसंच तुमच्या भागातील देखील पावसाची परिस्थिती काय आहे, वातावरण काय आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.